हेरले प्राथमिक आरोग्य केंद्रातीलच पिण्याचे पाणी दूषित। हातकणंगले तालुक्यातील हेरले प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये प्राथमिक उपचार घेण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना पिण्याचे पाणी दूषित मिळत आहे। प्राथमिक आरोग्य केंद्रात ॲरो सिस्टीम बसवण्यात आली आहे, पण ती ॲरो सिस्टीम खराब स्थितीत दिसून येत आहे। त्यालाच लागून उन्हाळ्यात गार पाणी मिळण्यासाठी कॉल वॉटर सिस्टीम बसवण्यात आली आहे। त्यामध्ये येणारे पाणी दूषित येत आहे। याची चौकशी केली असता ही सिस्टीम कित्येक दिवसापासून खराब अवस्थेत आहे असे सांगण्यात आले। जर प्राथमिक आरोग्य केंद्रातच दूषित पाणी रुग्णांना मिळत असेल तर गावात रोगराई प्रतिबंध होणार कशी? आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका।